सीव्ही रायटिंग आणि इंटरव्ह्यूमध्ये कसं फेस करायला पाहिजे हे सगळं तुम्ही सांगितलं. सुरुवातीला रेझ्यूम रायटिंग कसं करायचं डिटेलमध्ये तुम्ही सांगितलं. हेडलाईन असेल, त्याच्यानंतर पर्सनल डिटेल्स असतील, त्याच्यानंतर आपण ऑब्जेक्टिव्ह कसं टाकायला पाहिजे, एज्युकेशन क्वालिफिकेशन कसं पाहिजे, त्याच्यानंतर आपण जे एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करतो, जसं तुम्ही बोला की कराटे क्लासेस असतील किंवा प्लास्टिक कलेक्शन असेल, ते आपण त्याच्यामध्ये कोणत्या पद्धतीने मांडू शकतो किंवा आपण त्याच्यामध्ये कसं लिहू शकतो. आपल्याला असं वाटतं की आपण एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज करतो म्हणजे त्याच्यामध्ये मांडणार कसं, आपण कम्युनिकेशन स्किल असतील किंवा लिडरशिप क्वालिटीज असतील ते आपण तिथे मांडणार कसं. जर इंटरव्ह्यू मध्ये आपल्याला असा क्वेश्चन विचारला तर आपण त्याला बोलणार कसं, आन्सर कसं करणार, याच्याबद्दल तुम्ही आम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन सांगितली. आणि रेझ्यूम रायटिंग म्हणजे काय आणि सीव्ही मध्ये काय आहे दोन्ही पण वेगवेगळे आणि तुम्ही आपल्याला फरक समजून सांगितलं. त्याच्यामध्ये खूप शिकायला मिळालं आणि ते दोघांचं कॉम्बिनेशन पण एक आहे, ते सुद्धा एक नवीन शिकायला मिळालं आज. आणि इंटरव्ह्यू मध्ये काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, रेझ्यूम रायटिंग मध्ये काय करायला पाहिजे, काय करायला नाही पाहिजे, याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन मिळाली. थँक्यू. आज मी तुम्हाला रेझ्यूम रायटिंग आणि सीव्ही रायटिंग इंटरव्ह्यू मध्ये कसं फेस करायचं आज मी तुम्हाला खूप छान होतं, खूप इन्फॉर्मेटिव्ह होतं and it is inspires to us. I found this meeting very helpful to this one of the most informative, enjoyable experience and seminar I have ever attend. Thank you ma'am. खरंच खूप छान एक्सपिरियन्स आला आणि पहिल्यांदा असं खूप छान वाटलं की कोणीतरी आपल्याकडे असं बोलल्यासारखं वाटलं की तुमच्याकडे तो इगो नाहीये आणि त्या sarcasm नाही की नाही बाबा मी इतकी शिकले, मी UK मधून शिकले आणि मी त्यांच्यासोबत इतकं वाईंड कसं वागू, मी त्यांच्याबरोबर एवढं फ्रेंडली कसं वागू, खूप छान बोललात आणि खूप छान आम्हाला इन्फॉर्मेशन दिली.